हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे आरशातलं रहस्य. एका गावात झोपी नावाची एक मुलगी राहत होती. ती खूप हुशार आणि धाडसी होती. पण एक गोष्ट मात्र तिला खूप खटकायची, ती म्हणजे तिच्या आजीकडे असलेला जुना आरसा. तो आरसा खूप जुना होता आणि त्या काचेवर एक छोटीशी फट होती. नेहमी आजीकडे झोबी सुट्टीसाठी गेल्यावर तिला असं वाटायचं की त्या आरशात काहीतरी हलतंय. एके दिवशी रात्री झोबी झोपली असताना तिला असे वाटले की त्या आरशातून काहीतरी आवाज येतोय. झोबी, ए झोबी. पण ती घाबरली. पण झोबी धाडसी होती. तिने हातात टॉर्च घेऊन आरशासमोर उभी राहिली आणि म्हणाली, कोण आहे तिथे? तेवढ्याच आरशातून एक परीराणी बाहेर आली. ती म्हणाली, धन्यवाद झोबी, मी आरशाची रक्षक आहे. मी खूप दिवसापासून आरशामध्ये अडकलेली होते. झोबी आश्चर्यचकित झाली. त्या परीराणीने झोबीला एक छोटंसं बक्षीस दिलं आणि म्हणाली, हे तुझ्या धाडसाचं बक्षीस आहे. भीतीला सामोरे जाणं हीच तर खरी शक्ती असते. झोबीने हसून ते गिफ्ट घेतलं आणि पुन्हा झोपी गेली. आरशातलं हे रहस्य आता तिचं गुप्त साहस बनलं होतं. तर या गोष्टीतून आपल्याला काय शिकवण भेटते? भीतीला सामोरे गेल्यावरच आपली भीती नाहीशी होते. जर गोष्ट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.